पावसाळा सुरू झाला आहे आणि पाऊस खूप पडायला लागला की नक्कीच आपल्याला काहीतरी तळलेलं क्रिस्पी असं काहीतरी खावंसं वाटतं, हो ना? तर आज आपण करूया असाच एक प्रकार. पण फ्रेंड्स, हा एक वेगळा प्रकार आहे आणि तोच जाणून घेण्यासाठी आपण माझ्या किचनमध्ये जाऊया. ही खेकडा भजी म्हणजे कांद्याची भजी नाही बरं का, ही भजीच आहे पण तो एक वेगळा प्रकार आहे. सर्वात प्रथम सोलकडीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. मी तुमची होस्ट लीना. पावसाळा सुरू झाला आहे आणि असा हा ओला जवळा आजकाल मार्केटमध्ये मिळत आहे. आता ह्या रेसिपीसाठी मी घेतला आहे 1 कप म्हणजे 1 बाउल ओला जवळा स्वच्छ करून धुवून घेतलेला. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय घालायचं आहे ते तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघून जाणून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघाच. रेसिपी तुम्हाला जर आवडली तर सोलकडीला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका आणि त्याचबरोबर लाईक बटन पण प्रेस करा, बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. तर चला आपण पुढची रेसिपी बघूया. या मिक्सरला अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. हे झालं भजीचं मिक्सचर. आता आपण तळण्यासाठी तेल गरम करत ठेवूया. आता इथे एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा पण आपल्याला भजी किंवा कोणताही तळणीचा प्रकार करायचा असतो तेव्हा सर्वात आधी हाय फ्लेमवर तेल पूर्णपणे व्यवस्थित तापवून घ्या आणि मग स्लो करा फ्लेम आणि मग त्याच्यामध्ये भजी सोडा. आणि त्यामुळे काय होतं की भजी ही व्यवस्थित फ्राय होते आणि आतमध्ये पीठ कच्चं राहत नाही. ही झाली मस्त जवळ्याची भजी तयार. ह्या भजीसोबत कोथिंबीर पुदिनाची चटणी आणि टोमॅटो सॉस सर्व करा. खूप अप्रतिम लागतं. मला तर ही भजी खूपच आवडते आणि पावसाळा आला ना की मी ही रेसिपी जेव्हा जेव्हा मला ओला जवळा मिळतो मी ही नक्की बनवते. तुम्ही पण ट्राय करा. पण प्लीज फ्रेंड्स, सोलकडीला सबस्क्राईब करायला आणि लाईक बटन हिट करायला विसरू नका. आणि तुम्ही जर ही रेसिपी बनवली आहे आणि तुम्हाला ती आवडली आहे तर कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. थँक्यू. बाय.